तर तिला भेटवतो. या लवकर या लवकर या. हॅलो गाईज. कसं कसं मस्त परत बोल. हॅलो गाईज. गुड आफ्टरनून गाईज. वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल. स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे TravelkhorSJ. आज मी असं संडे आहे, थोडासा बाहेर निघालो आहे, तर ऐकायला आलो मी. तर माझ्यासोबत एक यूट्यूबर आहे. तिला म्हणजे जेव्हा बोलताना बघतो ना असं मस्त वाटतं एकदम. तर तिला भेटवतो. या लवकर या लवकर या. हॅलो गाईज. कसं कसं मस्त परत बोल. हॅलो गाईज. तिच्या चॅनलचं नाव आहे नेहा भंडारी. तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. पटापट जाऊन या चॅनलला सबस्क्राईब करा. हिचे व्हिडिओज बघा. जेवढं मला सपोर्ट करत आहे तेवढं हिला पण करा. हां बघ कसे केस एक मस्त हेअरस्टाईल भारी आहे ना. असं मस्त वाटतं एकदम. ती कुठून गेली ती स्वतःच? मी बघितलेली आहे इंस्टाग्रामवर, तर मला चांगली वाटली. क्यूटची कलिंग वाटली. बघितलं बोलण्याची जी कला आहे ना हिच्याकडे, कसं मस्त मस्त वाटतं. असं ऐकायला मस्त वाटतं. तर चला आता आम्ही जातो ऐकायला. ते पूर्ण एक्सप्लोर करू. ॲक्च्युली आम्ही वाशीला जाणार होतो, पण आलो इथे. कुठलं आहे? आपण आता आलो आहे वर्लीला. लवकरात लवकर आम्ही वाशीचं पण करू. तेव्हा वाशीली सोबत. आता पुढच्या ब्लॉग्समध्ये पण ही असणार सोबत. असेल ना? असणार नक्की. आणि तू पण माझ्याबरोबर राहा. डेफिनेटली. चला आता एक्सप्लोर करू. आतला ऐक्या कसा आहे तो आणि प्राईस रेंज वगैरे कशी असणार तुम्हाला या ब्लॉगमध्ये दिसेल. आणि मला खरं सांगू, जेवढं मला दाखवता येईल तेवढं मी दाखवायचा प्रयत्न करीन. मला थोडीशी पण आयडिया नाही आहे फर्निचर कसं असतं, काय किचनमध्ये कसं काय कोणत्या गोष्टी असतात. साईडने जेवढं मला दाखवता येईल तेवढं मी तुम्हाला दाखवीन. फक्त आम्ही ऑनलाईन बघितलेलं आहे. आता अक्षरशः आम्ही जाणार आतमध्ये आणि बघणार आणि तुम्हाला दाखवणार. ओके चला मग आमच्यासोबत. फक्त मॅगी बनवायचा मूड करेल फक्त. हा तेवढं पण आहे. तर आपली लोक असतात ना, बांगडा सुरमई बनव बांगडा सुरमई. आपला भारत गॅस HP. किती
आजचे ब्लॉगर. नुसता पसारा करून ठेवला हो. तूच करून ठेवलायस. एवढं काम केलं असतं ना. नाही नाही नाही, माझ्या मापाचं शर्ट नाही. आतापर्यंत हेच घेतलंय. शॉपिंग करके अभी हो गया हम लोग का. हे बोजा बसताना बघा, हे असं असं कामाला लावलं हिने मला. तर आता आम्ही निघालोय आमचं जेवढं काही सामान घेऊन. आता आजच्या दिवसाचा एंड इथेच. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.